इकडे शरद पवार यांच्या पंतप्रधानपदासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांची बॅटिंग सुरू झाली आहे. शरद पवार स्वतः पंतप्रधान बनायला तयार आहेत असं विधान राष्ट्रवादीचे नेते माजिद मेमन यांनी केलंय. एनडीए वगळता इतर पक्षांचे नेते तयार असतील तर पवार पंतप्रधान बनायला तयार आहेत असा दावा माजिद मेमन यांनी केलाय. तसंच देशात एनडीएचं सरकार बनू नये असा सगळ्या विरोधी पक्षांचा प्रयत्न असल्याचं आणि आपण पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नाही असं विधान राहुल गांधी यांनी यापूर्वीच केल्याचा दावा देखील मेमन यांनी यावेळी केला. राहुल गांधींच्याशिवाय आणखीन कोण कोण लोक येऊ शकतात? लोक म्हणजे कमी तुमच्याकडे लोक नाही आहे, आणि मग त्याच्यातली दोन तीन नावं घेतली याच्यापेक्षा जास्त नाही. पण आज कुणाचंही बायपास केलं, कुणाचंही चाललं वगैरे यात काही अर्थ नाही. अति त्याचा म्हणजे सीआरपीच्यासाठी काही केलं असेल तर माझी काही हरकत नाही. जब कोई विकल्प बनाना होगा तो मुझे लगता है कि सभी नेता जब साथ बैठेंगे नॉन बीजेपी एनडीए के, तो उसमें सबसे वजनदार और सबसे पहले उभर के आने वाला नाम शरद पवार का होगा, क्योंकि उनके करीब की कद का कोई और नेता नज़र नहीं आता.